हळे मानेतन कितले वेळ जाते की तितलं दूर दुखून येऊ का नाही गो गोंडी चढुणे सडी नव्हता दौच्या पुरो हा वंतु हळेम केद्नेत की म्हण राखतस वनमाला का मक्कनी बाबा म्हणू कस संप्र पेटून दिला की होय ग गोंडी एक एक लेंक एक एक ಹೆಚ್ಚನ ती कसम खान पेटेला की म्हण तुक्का आळम कितले पेटेला की म्हण मक्का तुगल ಹೊಳೆ ಮನಿಕೆ ನಿನವೇ ಮಣ್ಣು ತುಗಲ ಅಜ್ಜಕ ಒಟ್ಟು ಏಕೆಕ್ ನಮನೆ ಟೆನ್ಷನ್ ಗೋ हो हळे मायलीच मो कसंदल गो कसं लेकतश बेचारा रस ಹೊನ್ನೇನ್ ಮಸ್ತ್ ಆಳಂ ಪೆಟ್ಟೆಲ की म्हणू नवे आता फ्रिजात वर्त माय काय रंदे करता आता सडीने वलगदल्ले आणि कसन रंदे करचे नाही रंदे करचक मग खुशीची त्याला रंदे नावनु आम्ही जेवण करताना कसन आम्हाला इकरा वैरुदत्त भाई सकणी करता अडनावे सुरेखा मी गेला कसने निमगो नका ते भाई जवरला चीला कसन असं किती असं म्हणून मग कसने गोत ना पळे आमगेल बाबा नेऊची बितेरी कसकसन असं म्हण पळो का मका वचे या आमगेल वनमाल कशीस गो हाव दिलेल खोबरी मिठाई खाल्ली की तिने हा खाऊन असता बा सांग दुखून आमगेल वनमालाक खोबरी मिठाई मला भारी आशे हा उलयतस तू वत्तस मगो कसं झालं गो हळे मा मिगेला सध्या कसं नाही निमगो नकत म्हणता पुरा भाई सकाळ सांगतो तुमका हो तुमक वाटतं देतन कंकी वंकून दल दिसता एक काम करत माय हातपाय तोंडून कपड्यांनी चेंज करती हे केला पाजनी बिनसा उपकारी केला जेवण करूयात जेवण करू निदा येत माय मग जेवण गिवण कसं नाही नक्क सुरेखा येताना उदय नमका मसाला दोस घेऊन दिले त्या खाल्ली ती आणि एक एक लोटका पिलीन ती पोट बोर नसगो हावत हातपाय तोंडून देवा पाय पण स्वस्त निरता पाय सकाळी तुमगेला गुलायता मग कोणे कसने फोर्स कर नका ती माई चढ नका ई गास पुणी नको गो सुरेखा मग पोट भरून गेला मग जोर नीद येत तसा पाय सकाळी पुरा विषय तुमगेला सांगता आता मग आम्ही तिथला क्वच्च सोडी हेकडी होतो हा मी गेल रूम आवत्ता हो हळे मा होड चीला हಳ್ಳಾಮು हा थँकी विश्वनाथಣ್ಣನ बाबा दी म्हणो मस्तीतले खाणा आयटम दिला की म्हणो नवे अय्यो हा उलयतस हळे भितर होतस मो ते सुनमाय वरे कसं की बेचारा रसिला बा हो सुनमाय वरे बेचारा रसवे तशी दलरी थई कसं की लढाई दल्ला तका चमगेल हळेम बेचारा रस आणि कोण मिगेल दुवेल मायमा वसत नवे त्यांनी कसं कीच केला सुनमाई जेवण करण्याशी दवा निदल की हा होಯ್ಯಮ್ಮ माक एक लॉट दूध आणि एक ॲपल कटकोंदी ते खाऊन इदता माक जेवण गिवण कसने नाका म्हणेल सुनमाई आणि आमगेल कोणालागी उरलेनी सीधा भितर गेल्ला बा हा तशी दलरी मामन संगील म्हणके थई कसं की लढाई दल्ला असं पाय सकाळी माय सांगतात नवे आम्ही आता जेवण करच्या वचा चरडवन स्कूल वचुंदल की म्हणून नवे मक्के चोरू ना रात्री सुमार वेळ नीट पणी पलपले दाळ लागलं चोरू ना पाप सुरेखा कितले कष्ट दल्ली की कितकी हा पळेल गो हावे रात्री तू हेकड तेकड हडकत असली रडत असली कसंकीची मणा तुझितल्या कुल्लोंग येत असली तुक भारी दुःख दल्ला म्हण कळले आणि हांव उरलो न्हू तुगेल दुःख चड करचे नाका म्हणू तर आपलं गो हा लांबे विषय म्हण मग कळले चकण हावे रेखकलानी मोनिक मयेले कमेंट्स पळले मग साधारणक विषय अर्थ दल्ले आज सोडत माई
तुम्ही मराळावा पान हडला नव्हे त्याचे पत्रड करता आमका शिपणी मेळटल आमका बेजार कोर नाका ती माई आमगेल वनमाल मस्त रडली गो. हा होड काण येस म्हणता खाण खाताची सांगते तुमका वचा खाण खाऊया तुम्ही म्हाका राखतासत म्हूण गोतस म्हाका याची के भूक लागतस वचा खाण खाऊया खाण खाताची तुमका पुरा विषय सांगता.